ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवलेली आहे. ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. भयानक अनुभव होता. मी म्हणजेच रमेश. 2 ते 3 महिन्याआधी आम्ही एक नवीन फ्लॅट घेतला होता आणि नवीन फ्लॅटमध्ये आम्ही शिफ्टही झालो. शिफ्ट होताच आम्ही नवीन फर्निचरही घेतले. तसेच नवीन फर्निचर घेतल्यावर आम्हाला एक आराम खुर्चीही आवडली. ती आराम खुर्चीही आम्ही घेतली आणि आश्चर्याचं म्हणजे त्या दुकानदाराने ती आराम खुर्ची ही फार स्वस्त दरात दिली. तशी ती आम्ही घरीही आणली आणि आम्ही ती एका रूममध्ये ठेवली, एका आरशासमोर, आणि बाजूलाच खिडकी. फार सुंदर नजारा होता. तसं आमचा त्याच दिवशी लहान भाऊ रवी आजारी पडला. आश्चर्याचं म्हणजे 2 ते 3 दिवस होऊनही रवी काय बरा होत नव्हता. एके दिवशी रवी रात्रीचा त्या खुर्चीवर जाऊन बसला आणि वरती बघून क्रूर हास्य करू लागला. सगळ्यांना फार विचित्र वाटले, पण कोणी फार लक्ष दिले नाही. एके दिवशी त्या खुर्चीतून चित्रविचित्र आवाज येऊ लागले आणि सगळेच मात्र घाबरले. आणि एके दिवशी मी जे पाहिलं ते फार भयानक होतं. सुमारे रात्रीचे 2 ते 3 वाजले असतील. मी पाणी पिण्यासाठी उठलो आणि किचनच्याकडे जाताच जे मी त्या रूममध्ये पाहिले ते फार भयानक होते. रवी हा त्या खुर्चीवर बसून वरती बघून तसंच हसत होता, पण त्या समोरच्या आरशामध्ये तशीच खुर्ची आणि तशीच बाई वरती बघून हसत होती. ते बघताच मला रडावे की मरावे हे कळत नव्हते, कारण ती बाई एक सफेद साडी घालून, तिचे डोळे पूर्ण नसलेले, त्याचबरोबर केस पूर्ण विस्कटलेले असे या अवतारामध्ये वरती बघून हसत होती. आणि जसा माझा भाऊ हसत होता तशीच तीही तिची प्रतिकृती बघून हसत होती. मला फार भीती वाटली आणि तसंच मी जोरात ओरडलो. ते ओरडताच घरचेही माझ्याबरोबर आले आणि बघितले तर त्यांनाही आश्चर्याचा धक्का लागला आणि त्यांनी रवीला जाऊन उठवले. भानावर आणण्याचा प्रयत्न केला, पण रवी काहीच भानावर येत नव्हता. त्याचबरोबर रवीच्या तोंडातून एक आवाज आला, मी याला सोडणार नाही. हे ऐकताच सगळे फार घाबरले आणि त्याचबरोबर माझ्या आईने रवीच्या एक कानशील वाजवली. ती इतकी जोरात होती की जवळजवळ पूर्ण त्या रूममध्येच तो आवाज फिरू लागला आणि रवी भानावर आला आणि रवी बेशुद्ध झाला. त्याचबरोबर मी आणि माझे बाबा आम्ही ती खुर्ची घेऊन जायला गेलो, पण ती खुर्ची काय उचलतच नव्हती. ती फार वजनदार लागू लागली. कसेबसे आम्ही ती वरती नेली आणि ती खुर्ची जाळून टाकली. तसा रवी हळूहळू पहिल्यासारखा वागू लागला. काही दिवसांनी आम्ही त्या मालकाला, म्हणजेच त्या दुकान मालकाला, हे घडलेले प्रकार सांगितले आणि त्याने जे सांगितले ते आश्चर्य करणारे होते की जेव्हापासून ती खुर्ची त्याने तिकडे आणली तेव्हापासून त्याने 4 ते 5दा ती खुर्ची कुठल्या ना कुठल्या बहाने दुसरीकडे ठेवून आला. पण ती खुर्ची काही दिवसांनी परत त्या दुकानात येत आणि त्यालाही काही असेच अनुभव आले आणि म्हणूनच त्याने ती स्वस्त दरात ती आम्हाला विकली. आणि त्याचबरोबर हा भयानक अनुभव आमच्यावर सुरू झाला. आता रवीही फार बरा आहे, पहिल्यासारखाच चांगला आहे, पण तो अनुभव आम्हाला आठवताच आजही आमच्या अंगावर शहारे येतात. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आपल्याला कशी आवडली मला नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब